हरे कृष्णा हरी बोल. आजचा अध्याय आहे 15वा पुरुषोत्तम योग म्हणजे परमपुरुषाचा योग. त्यामधनं आपण जे जाणून घेणार आहोत की या संसार वृक्षाचं अद्भुत असं अश्वत्थ वृक्षाचं वर्णन. मग त्यासाठी भगवंत चरणी पहिले वंदन करूयात. इस्कॉनचे संस्थापक श्रील प्रभुपाद यांच्या चरणी देखील नम्र वंदन करून आपला उपक्रम जिथून चालू झाला आहे असे श्री नाम निष्ठादास प्रभूजी यांना देखील नम्र वंदन करूयात. आणि वर्गामध्ये सर्व साधकांचे भक्तांचे स्वागत आहे, वंदन आहे. हरे कृष्णा हरी बोल. आता या पहिल्या 15व्या अध्यायाच्या प्रारंभीच आधी 5 श्लोकांमधनं भगवंतांनी अत्यंत अद्भुत अशा संसार वृक्षाचं म्हणजे अश्वत्थ वृक्षाचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे त्याचप्रमाणे त्या वृक्षाला आपण कसं तोडू शकतो, याच्या फांद्या कशा प्रकारे छाटू शकतो याचं देखील मार्गदर्शन इथे केलेलं आहे. म्हणजे आपण जीवात्मा आणि परमात्मा यामधील फरक आणि संबंध जाणून घेणार आहोत. आणि मग असा हा संसार वृक्ष म्हणजे जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकलेला जीव. आणि मग या वृक्षाची उत्पत्ती भगवंतांपासूनच झालेली आहे आणि मग त्याची वाढ कर्म आणि वासना यांच्या आधारावर होते. थोडक्यात 15वा अध्याय म्हणजे जीवांना त्यांच्या स्वस्वरूपाची जाणीव करून देतो आणि भगवंतांकडे परत जाण्याचा मार्ग दाखवत राहतो. अशा प्रकारे मग या अध्यायाचं मर्म जर आपल्याला एका शब्दात सांगायचं झालं तर काय, भ्रांतीचा विसर पडण्यासाठी काय केलं पाहिजे याचं उत्तम मार्गदर्शन या अध्यायातून केलेलं आहे. आता आपल्या सर्वांना वाटेल किंवा एखाद्या व्यक्तीला आश्चर्य वाटेल की भ्रांती नष्ट करणं कसं शक्य आहे. तसं पाहिलं तर आपलं जीवन सुद्धा एक भ्रांती आहे, एक आश्चर्यच आहे. आणि मग या विधानाला समजून देणारी एक छोटीशी कथा आरंभीच आपण ती पाहूया. ज्याप्रमाणे बघा, सध्याच्या भौतिक जगतातलंच हे उदाहरण आहे की 4थी-5वी मध्ये साधारण शिकण्याच्या वयात एक छोटासा मुलगा, मग त्याला अचानक फिट यायला लागल्या अशा त्याचा आजार सुरू झाला. मग त्याचे पालक आई वडील त्याला तज्ञ डॉक्टरांकडे घेऊन गेले. मग डॉक्टरांनी काय केलं, आवश्यक त्या सर्व चाचण्या केल्या, टेस्ट केल्या, पण आता त्यांना त्या मुलाच्या आजाराचं काही निदान लागलं नाही. तर तेव्हा त्यांनी काय केलं, त्या मुलाला मानसोपचार तज्ञांकडे घेऊन जाण्याचा सल्ला सांगितला. आणि मग त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मग त्याचे पालक त्याला सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ञांकडे घेऊन जातात. मग त्या मुलाचा असा विचित्र आजार असतो की कित्येक रात्री त्या मुलाने अक्षरशः जागून काढलेल्या असतात. म्हणजे एक कुठली तरी अनामिक भीतीने त्या मुलाची झोपच नाहीशी गेलेली असते. आणि मग या काल्पनिक भयामुळे तो मुलगा झोपेअभावी मनोरुग्ण बनलेला असतो. आणि मग पुढे मानसोपचार तज्ञ जे असतात ते अत्यंत कौशल्याने आणि हळुवारपणाने त्या मुलाचा कौटुंबिक इतिहास, जी काय हिस्ट्री आहे ती जाणून घेतात आणि मग अनेक प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारून त्या मुलाच्या मानसिक भीतीचं कारण शोधून काढतात. आणि मग त्याच्यामधून त्यांना काय कळून येतं की त्या मुलाचे वडील रात्रीच्या वेळी एका भयंकर अशा मालिका टीव्हीवर पाहत असायचे. आणि मग त्या मालिकांमध्ये एखादं भूत असायचं, मग ते एका पिंपळ वृक्षावर राहत असायचं आणि मग दररोज मध्यरात्री ते भूत त्या वृक्षावरून खाली यायचं आणि अत्यंत भयानक अशी कृत्य त्या मालिकामध्ये दाखवलेलं. आणि मग ते भूत अनेक व्यक्तींचा बळी घेत होते. आणि मग असं सर्व त्या मालिकांचं चित्रण तो छोटा मुलगा देखील पाहत असायचा. वास्तविक हे सर्व काल्पनिकच होते, पण आता तो इतका छोटा होता की छोट्या मुलाच्या मनावर त्या मालिकेतील दृश्यांचा भयंकर परिणाम झालेला. आणि मग आणखीन एक विशेष गोष्ट त्या तज्ञांच्या लक्षात आली की ती म्हणजे त्या मुलाच्या खोलीला जी खिडकी होती, तर त्या खिडकीतनं बाहेर उघडल्याबरोबर समोर एक पिंपळाचा वृक्ष नजरेस पडायचा. आणि मग त्या मुलाच्या मनात मग ती काल्पनिक अनामिक भीतीने घर केलं होतं की त्या पिंपळावर सुद्धा एक भूत आहे. मध्यरात्री ते भूत खिडकीतून आत येऊन आपल्याला ठार करेल की काय, या भीतीमुळे त्या मुलाची झोप उडालेली होती. म्हणजे रात्र रात्र तो नजर लावून बसायचा, डोळे बंद करून झोपायला तो घाबरत होता.
आणि मग त्या मानसोपचार तज्ञांनी काय केलं, एक दिवस त्या मुलाच्या खोलीमध्ये जाऊन एखाद्या मांत्रिकाप्रमाणे सर्व मंत्रतंत्र म्हटले. एक रिकामी बाटली त्या खोलीत ठेवली आणि त्या बाटलीमध्ये त्या मुलाच्या मनामधल्या काल्पनिक भूताला बंदिस्त करून टाकलं. आणि मग हा सर्व प्रकार त्या छोट्या मुलाच्या नजरेसमोर घडल्यामुळे त्या मुलाची कुठेतरी खात्री पडली की आता ते भूत त्याला कधी काहीही करू शकणार नाही. त्या भूताचा कायमचा बंदोबस्त झालेला आहे. आणि मग त्या दिवसापासून त्या मुलाला शांत झोप लागली. का तर त्याच्या मनातील काल्पनिक भीती पूर्णतः नष्ट झाली होती. आणि मग त्या मानसोपचार तज्ञांनी त्या काल्पनिक भूताची भीती काल्पनिक मंत्रतंत्रांचा विधी करून त्याला केवळ ते समजून येण्याकरता ते दाखवलेलं होतं. आणि मग हे सांगण्याची एवढी कथा तात्पर्य काय, की त्याचप्रमाणे बघा भगवंत सुद्धा या काल्पनिक संसार रूपी अश्वत्थ वृक्षाच्या अनावश्यक फांद्या कशा छाटावायच्या या संबंधीचं मार्गदर्शन उत्तम अध्याय आहे. एकदम त्यामधनं आपल्याला इथे जाणून घेणारे ते आपण पाहणार आहोत. श्लोक पहिला पठण करते, जो भगवंतांच्याच मुखातील आहे. श्रीभगवानुवाच ऊर्ध्वमूलमदः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता हे जे वर्णन आहे रूपक केलेलं आहे, ज्याप्रमाणे आपण ही आता कथा पाहिली. म्हणजे काय, इथे इतर वृक्षांची मुळं बघा जमिनीत खाली खोलवर जातात, पण भगवंतांनीच निर्माण केलेल्या या संसार रूपी अश्वत्थ वृक्षाची मुळं कशी आहे, जमिनीवर खोलवर न जाता ऊर्ध्वगामी होत आहेत. म्हणजे काय, वरवर जात आहेत. आणि हा वृक्ष ऊर्ध्वगामी आहे. म्हणजे आदी पुरुष भगवान नारायण कसे नित्य अनंत आणि सर्वांचा आधार असल्याने आणि सर्वांच्या वर नित्य धामात सगुण रूपात निवास करत असल्यामुळे ऊर्ध्व या नावाने उल्लेख केलेला आहे. ऊर्ध्व म्हणजे वरती आणि मूलम म्हणजे मूळ असलेला. आणि मग तो सर्व शक्तिमान भगवंत या संसार रूप वृक्षाचं कारण आहे. म्हणून या संसार वृक्षाला ऊर्ध्व मूल वृक्ष म्हटलेला आहे. आणि हा वृक्ष म्हणजे आदी परमेश्वर रूपी मूळ आहे. ब्रह्मदेव या वृक्षाची मुख्य फांदी आहे. आणि हा वृक्ष अविनाशी, त्याची पान वृक्षाची काय आहेत, वेद आहेत. आणि अशा या संसार रूपी वृक्षाला जो पुरुष मुळासहित तत्वतः जाणतो तो पुरुष वेदांचं तात्पर्य जाणतो. म्हणजे अशा पुरुषाला वेदवेत्ता म्हणतात. ज्यांना वेद जाणून घ्यायची इच्छा असेल, मग त्यांनी केवळ हे 4 श्लोक जरी समजून घेतले तरी त्यांना वेदांचा अर्थ समजला. तो पुरुष वेदवेत्ता झाला. आणि या श्लोकातील 3 प्रमुख शब्दांचा अर्थ जाणून घेतला तर हा श्लोक समजून घेता येईल. ज्याप्रमाणे आपण जाणलं, ऊर्ध्व म्हणजे वर, अध म्हणजे खाली. अव्यय या शब्दाचा अर्थ समजण्यासाठी प्रथम याच्या विरुद्ध काय अर्थ आहे त्याचा आपण बोध घेऊया, की याचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे व्यय. व्यय म्हणजे काय, खर्च करणे. आणि त्याच्या विरुद्ध अर्थ खर्च न होणारा असा अव्यय. पुढे सांगितलं आहे छंद, म्हणजे वेदांचा समानार्थी शब्द काय आहे, छंद. आणि मग हे सर्व शब्द या विचित्र काल्पनिक संसार रूप अश्वत्थ वृक्षाचं वर्णन करून देतात. आता या संसार रूपी वृक्षाला अश्वत्थ का म्हटलेलं आहे, तर बघा, ज्याप्रमाणे कमळाच्या पानावर पाणी थांबतं का, नाही. या उलट आपण बघा, ज्याप्रमाणे आता वाऱ्यामुळे हवेमुळे एखाद्या तलावातील सरोवरातील पाणी जसं हलतं, तरंग त्यावर उठत असतात, तसंच तरंग त्याचं जे प्रतिबिंब म्हणजे कोणाचं आहे, व्याकुळ माणसाचं चित्त नेहमी असं चंचल असतं. आणि तशीच या संसार वृक्षाची स्थिती देखील तशीच असते. बघा, प्रत्येक क्षणी संसाराची स्थिती बदलत असते, म्हणून मग त्याला अश्वत्थ म्हटलेलं आहे. आता विश्वाची रहाटी कधीच संपत नाही. ज्याप्रमाणे बघा, 4ही युगांचं एक मन्वंतर, अशी एका मागून एक मन्वंतर तयार होतात. ज्याप्रमाणे पाऊसही बघा, आता पावसाळ्याचे दिवस आहे ज्याप्रमाणे मग तो पेरापेराने वाढतो.
असाच हा संसार वृक्ष कसा आहे सारखा वाढतच राहतो. आणि हे जे वर्णन इथे सुंदर पद्धतीने केलं आहे, पुढे जाऊन बघूया त्याचा विस्तार श्लोक क्रमांक 2 मध्ये. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. हरे कृष्णा. हरे कृष्णा. या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या काम कर्मांशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता बघा याचा विस्तार कसा आहे, तर या संसार वृक्षाच्या ज्या काही शाखा आहेत, फांद्या आहेत, त्या वरही पसरलेल्या आहेत आणि खालीही पसरलेल्या आहेत. जसे जसे बघा आपण भगवद्गीतेचं सखोल अध्ययन होईल तसं तसं या वृक्षाबद्दल अधिकाधिक ज्ञान प्राप्त होईल. म्हणजे ज्याप्रमाणे या वृक्षांच्या शाखांच्या अनुषंगाने आपण गुणत्रय विभागाचं आकलन पाहिलं, मग सत्व गुण, रजोगुण, तमोगुण या 3 प्रकारच्या गुणांची सविस्तर चर्चा त्या त्या अध्यायाच्या अध्ययन प्रसंगी आपण जाणली. ज्याप्रमाणे परवा आपण जो 14वा अध्याय पाहिला होता, मग या गुणांची आपण ओळख पाहिली होती. उद्या जो 16वा अध्याय आहे त्याच्यामध्ये दैवी आणि आसुरी गुणांची ओळख होईल. 17वा अध्याय जो आपण बघणार आहोत, मग त्या 3 प्रकारच्या श्रद्धांची माहिती होईल. मग त्यामुळे भगवद्गीतेचं अध्ययन जिज्ञासू वृत्तीने केलं तर आकलन होतं काय, की या अध्यायात जगाला अश्वत्थ म्हणजे पिंपळ वृक्षाच्या रूपात दाखवते, ज्याची मुळं वरच्या दिशेला म्हणजे परमात्म्याकडे आणि फांद्या खाली म्हणजे जगात पसरलेले आहेत. असा हा वृक्ष कसा आहे, गुणप्रवृद्ध. याच्या 3 गुणांनी युक्त असलेल्या फांद्या 3 गुणरूप पाण्यामुळे फोफावतात. या विषयांवर फुटलेल्या पालवींमुळे वृक्षाचा विस्तार वर आणि खाली झपाट्याने होत असतो. या वृक्षाची वैशिष्ट्य काय, की या संसारूपी अश्वत्थ वृक्षाला विषयांचं अंकुर फुटतात. मग या विषयांकुर पालवीयुक्त वृक्षाच्या त्रिगुणात्मक शाखा आहेत. आणि मग या वृक्षाला अधशाखा असं म्हटलेला वृक्ष म्हटलं आहे. का बरं, तर मग तो आदी पुरुष परमेश्वरापासून उत्पन्न होणारा असल्यामुळे, तसंच नित्यधामाच्या खालच्या भागी म्हणजे ब्रह्मलोकात निवास करीत असल्यामुळे हिरण्यगर्भ जे काही रूप आहे ते ब्रह्मदेव आहे. आणि मग ब्रह्मदेवाला परमेश्वराहून अध म्हटलेलं आहे, म्हणजे कनिष्ठ म्हटलं आहे. सर्वोत्तम उच्च स्तर आपण थोडस चिंतन यावरती एकाग्रतेने केलं तर आपल्याला थोडं समजायला सोपं होईल, की सर्वात उच्चतम कोण आहे, भगवंत. त्याच्यामुळे त्याच्यानंतर कोण आहे, की हिरण्यगर्भरूप ब्रह्मदेव. ते कुठे आहे, अध म्हणजे कनिष्ठ. पण ते या संसाराचा विस्तार करणारा असल्यामुळे या संसार वृक्षाची मुख्य शाखा आणि फांदी कोण आहे, ब्रह्मदेव. ज्याप्रमाणे मनुष्य योनीमध्ये जी कर्म आहेत, म्हणजे आपण जी काही कर्म अकर्म विकर्म बघितली, मग ती काय आहे, या वृक्षाची मुळं आहेत. आणि मग ही मुळं या वृक्षाला सर्व बाजूंनी विस्तारित असतात. अशा या वृक्षाचा विस्तार या मृत्यूलोकात म्हणजे पृथ्वी लोकावर होतो. आणि मग पृथ्वी लोकाच्या खाली देखील आणखीन 7 स्तर आहेत आणि पृथ्वी लोकाच्या वर देखील 7 स्तर आहेत असं मानलं जातं. आणि मग या संसार वृक्षाच्या 3 शाखांची वैशिष्ट्य पुढील प्रमाणे सांगता येतील. काय आहे, की जी शाखा सत्व गुणांनी सिंचित झालेली आहे ती ऊर्ध्वगामी आहे आणि वरच्या बाजूला पल्लवित होते. रजोगुणांनी बघा सिंचित झालेली शाखा पृथ्वीवरच विस्तारित होते आणि तमोगुणारूपाने सिंचित झालेली शाखा पाताळामध्ये विस्तारित होते. मग या वृक्षाची जी मुख्य शाखा म्हणजे कोण, ब्रह्मदेव सांगितलं. मग देव, दानव, मनुष्य, कीटक वगैरे सर्व जे काही 84 लक्ष योनी आहेत, मग या वृक्षाच्या पालवीच्या स्वरूपामध्ये त्या विस्तारित होतात. अशा प्रकारे हा वृक्ष 3ही लोकात व्यापून राहिलेला आहे. आणि या वृक्षाची आणखीन वैशिष्ट्य पुढे 3 आणि 4 श्लोक मध्ये सांगून दिलेली आहे, ती बघूया. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा
अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदन्तः परिमार्गितं वै यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी। हरे कृष्णा। हरे कृष्ण. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत, आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदले पाहिजे. यानंतर मनुष्याने असे स्थान शोधले की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. बघा, या काल्पनिक वृक्षाला छाटण्यासाठी काय करावं लागणार आहे? तर सामान्य वृक्ष बघा, आपण आता कुऱ्हाडीच्या साह्याने पाहिजे तसं छाटू शकतो, कापू शकतो. पण हा वृक्ष कोणत्याही कुऱ्हाडीने कापता येणारा नाही. का? तर हा काल्पनिक आहे. या वृक्षाला आदी अंत असं काही आहे का? नाही. असा हा वृक्ष अव्यय आहे. अव्यय काय? भ्रांती आहे, भ्रम आहे. ज्याप्रमाणे पहिल्या श्लोकामध्ये आपण अव्यय शब्दाचा अर्थ पाहिला, ज्याचा व्यय होत नाही तो काय आहे? अव्यय. ज्याप्रमाणे बघा, आता वेगवान फिरणारा पंखा हा एकाकार होतो आणि स्थिर जाणवतो. वेगाने फिरणारा भोवरा एका स्थिर गतीमध्ये पाहत असतो आपण. मग त्याचप्रमाणे या वृक्षांच्या फांद्या इतक्या गतीने वाढतात की सर्व काही चित्राप्रमाणे स्थिर तटस्थ आहेत असा भास होतो. ज्याप्रमाणे बघा, आपण लहानपणापासून आपण ट्रेननी बसनी प्रवास करतो, तर मग त्याच्यामध्ये आपण जेव्हा असतो तर तेव्हा आपल्याला आजूबाजूची पर्वत वृक्ष कशी ती पळताना दिसतात. मग हे सर्व काय आहे? वृक्ष खरंच पळत असतात का? नाही. हेच रूपक महत्वाचं इथे जाणून घ्यायचंय की हा जो वृक्ष आहे, तर याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे हा इतक्या गतीने वाढतात आणि मग या सर्व काही चित्राप्रमाणे स्थिर आणि तटस्थ असल्याचा भास होतो. आणि मग भगवंत म्हणतात, मग या वृक्षाचं स्वरूप जसं वर्णन केलं आहे तसं प्रत्यक्षात आढळत नाही. कारण आदी नाही, अंत नाही, स्थिरता नाही. आणि मग अशा या वृक्षाला असंगरूप शस्त्राने छाटून टाकावं लागेल. म्हणजे या असंगरूप शास्त्राचं स्पष्टीकरण आपण पुढे पाहणारच आहोत. ज्याप्रमाणे मग कल्पनेतल्या घोड्यांचं पंख छाटता येतील का? नाही. कल्पनेतल्या झाडांची फुलं तोडता येतील का? नाही. कल्पनेत मध्ये आपण जर सशाची शिंग पाहिली तर ती आपण घेऊ शकतो का? तोडू शकतो का? नाही. त्याचप्रमाणे या काल्पनिक वृक्षालाही आपण कापू शकत नाही. संसार कसा आहे? मायाजाल मिथ्या आहे आणि हे मायाजाल आपण तोडू शकत नाही. आणि जर तोडायचं ठरवलं तर मग प्रथम त्याच्या स्वरूपाला समजून घेणं आवश्यक आहे. जसं बघा, त्या मानसोपचार तज्ञाने त्या काल्पनिक भूताला, आता ते भूत वास्तविक होतं का? नव्हतं. आणि मग तेव्हा त्यांनी काय केलं की काल्पनिक भूताला समजून घेऊन त्याचं उच्चाटन केलं. त्याचप्रमाणे या वृक्षाला जर तोडायचं असेल तर प्रथम त्याचं स्वरूप समजून घ्यायला हवं. आणि म्हणून समजून घेण्याच्या प्रक्रियेलाच ज्ञान असं म्हटलं जातं. जे तुम्ही आम्ही इथे हे जाणून घेण्याचा प्रयास इथे करत आहोत. आणि मग या ज्ञानाचं महत्व गीतेमध्ये सांगितलेलंच आहे. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते. ज्ञान कसं आहे? सर्वोपरी आणि सर्वश्रेष्ठ. आणि अशा या ज्ञानाच्या साह्यानेच या वृक्षाला छाटता येतं. जग में रहे तो ऐसे रहे जैसे कमल का फूल रहे. म्हणजे या उक्तीनुसार वैराग्य वृत्तीने राहून वैराग्य रूप शस्त्रानेच या वृक्षाला छाटता येतं. मग यासाठी आत्मतत्वाचं दर्शन झालं पाहिजे. आणि मग या आत्मतत्वामध्ये आत्मसाक्षात्कार होणं अत्यंत महत्वाचं आहे. मग आता आत्मसाक्षात्कार होण्यासाठी काय आवश्यक आहे? संपूर्ण शरणागती. मग आपल्याला तर माहिती आहे की भगवद्गीतेचं प्राकट्य सुद्धा संपूर्ण शरणागती नंतर झालं. पहिल्या अध्यायात जेव्हा भगवंतांनी काहीही शब्द उच्चारला नाही, तो आपण अध्याय पाहिला होता, जाणून घेतला. आणि मग त्यांनी काय केलं? केवळ श्रवण ऐकण्याचं काम केलं होतं.
आणि जेव्हा दुसऱ्या अध्यायात अर्जुन म्हणतो शिष्यस्तेहम शाधिमान त्वां प्रपन्नम, म्हणजे अर्जुनाने भगवंतांचं शिष्यत्व संपूर्ण शरणागतीने जेव्हा पत्करलं तेव्हा न च शक्नोम भ्रमतीव च मे मनः, अशी मानसिक अवस्था सांग काय केलं त्याने, संपूर्ण शरणागती स्वीकारली. जेव्हा बघा एक सखा शिष्य बनतो तेव्हा भगवंत भगवद्गीतेला प्रारंभ करतात. म्हणून शरणागती अत्यंत आवश्यक आहे. आणि एक व्यक्ती बोलते आणि इतर जण ऐकतात, ती स्थिती म्हणजे काय, शरणागत स्थिती. ज्याप्रमाणे आपण हे सर्व संतांच्या सद्गुरूंच्या माध्यमातून ग्रंथांच्या माध्यमातून हे जाणून घेत आहोत, म्हणजे आपणही कुठेतरी सरेंडर शरणागत इथे झालेलो आहोत. आणि मग इथे ज्याप्रमाणे भौतिक जीवनामध्ये या दृढ वटवृक्षाच्या बंधनातून बाहेर पडण्यासाठी मनुष्याने भगवंतांना शरण गेलं पाहिजे. मग पुढे जाऊन बघूया 3 आणि 4, एक सेकंद, चौथा पण श्लोक झालेला आहे. तर मी या संसार वृक्षाला समजून घ्यायचं असेल तर भगवंतांना योग्य प्रकारे शोधलं पाहिजे. आणि मग ज्या परमेश्वरापासून या प्राचीन अशा वृक्षाची प्रवृत्ती परंपरा जी काही विस्तारली आहे, मग त्या भगवंतांना नारायणाला मी शरण आलो आहे अशा या दृढ निश्चयाने भगवंतांचं मनन निधिध्यासन केलं पाहिजे. आता भगवंतांना शरण गेल्यानंतरच ज्ञान प्राप्ती होणार आहे. जेव्हा ज्ञान प्राप्ती होईल मग तेव्हा वैराग्य भाव प्रकट होईल. आणि मग त्या वैराग्य रूप कुऱ्हाडीने या वृक्षाच्या शाखा छाटून टाकता येतील. म्हणून कुठेतरी हा शरणार्थी भाव ठेवायला हवा आणि हे परमतत्व शोधायला हवं. आणि मुळात आता हे परमतत्व कुठे बाहेर शोधायला जायचं आहे का, नाही. तर महत्वाची गोष्ट इथे भगवंत काय सांगतात, की आपल्या अंतःकरणातच त्याचा शोध घेतला पाहिजे. म्हणजे आपल्या बाह्य रूपाला आपण जेव्हा स्पर्श करतो, बाह्य दृश्य पाहतो, बाह्य गोष्टी ऐकतो, अंतरंगात मुळात आपण डोकावून पाहतच नाही. मुळात आपण तसा प्रयत्न देखील करत नाही. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की तुमची ही विचारधारा ज्या बाह्य दिशेने जात आहे त्याची जर उलटी दिशा केली, म्हणजे अंतर्मनात ही धारा वळवली, तर मग त्या धारेची काय बनेल, राधा. धाराच्या उलटा शब्द काय आहे, राधा. आणि मग या राधेबद्दल अधिक काही बोलण्याची आवश्यकता आहे का, नाही. का तर जगभरात बघा जेवढी काही भगवंतांची श्रीकृष्णांची जी काही मंदिरं आहेत, टेम्पल आहेत, त्यातील अधिक संख्येने मंदिरात राधे सोबत असलेले भगवंत दिसतात. आता वास्तविक रुक्मिणी तर ही भगवंतांची कृष्णाची पत्नी, पण मंदिरामध्ये कृष्णासोबत रुक्मिणी आहे का, नाही. वयाने कितीतरी मोठी असूनही, एक अति सामान्य गोपी असूनही आपल्या अनन्य भक्तीने, नुसती भक्ती नाही, अनन्य भक्तीने कृष्णाचं भगवंतांचं सान्निध्य राधेने साध्य केलेलं आहे. म्हणूनच राधा बनायचं म्हणजे आपल्या धारेला उलट वळवायचं, एवढा साधा सरळ अर्थ आहे. म्हणजे बाहेर बाहेर पसरत जाणाऱ्या या धारेला अंतर्मुख करायला पाहिजे. आणि या भौतिक जगतात तर अतिशय आवश्यक आहे. कारण सतत हा जो विश्वामध्ये ज्या काही नवीन नवीन आकर्षित करणाऱ्या गोष्टी असतात, तर त्या कुठेतरी जीवात्म्याला कुठेतरी या मायाजालामध्ये अडकवत असतात. आणि म्हणूनच जर आपण संपूर्ण शरणागती ठेवली, सतत चिंतन ठेवलं, अंतर्मुख केलं, तर मग हे आत्मतत्व प्राप्त होतच होतं, आत्मसाक्षात्कार घडतो आणि ब्रह्मपदाचे अधिकारी आपण बनू शकतो. अशा प्रकारे हा विस्तार बघितला. श्लोक क्रमांक 5 बघूया. निर्माण मोहाजित संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामाः द्वंद्वैर्विमुक्ता सुख दुःख संज्ञे गच्छन्ति मूढा पदमव्ययम् तत्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे खोटी प्रतिष्ठा, मोह, असत आणि संगापासून मुक्त आहेत, जे ते तत्व जाणतात, भौतिक वासनेपासून मुक्त झाले आहेत, तसेच सुखदुःखांच्या द्वंद्वापासून मुक्त झाले आहेत आणि मोहरहित होऊन परमपुरुषाला शरण कसे जावे हे जाणतात, त्यांना या शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. बघा आता तात्पर्यामध्ये पण तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल कसं श्रील प्रभुपादांनी सांगून दिलं आहे की शरण जाण्याच्या या विधीचं सुंदर जे काही वर्णन आहे. तर मग त्यामध्ये सर्वप्रथम काय आवश्यक आहे, ज्याप्रमाणे आपण म्हणतो की कुठेतरी क्वालिफिकेशन लागतात, मग त्या भौतिक जगतामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी कुठेतरी पात्रता आवश्यकता असते. तर मग इथे शरण जाण्यासाठी, सरेंडर होण्यासाठी पात्रता म्हणजे काय, की मनुष्याने अहंकाराने मोहित होऊ नये. स्वतःच्या भौतिक प्रकृतीचा स्वामी म्हणून जो काही मिथ्या अहंकाराने उन्मत्त होतो, मग त्याला भगवंतांना शरण जाणं अतिशय कठीण होतं. आणि त्याचबरोबर बघा इथे एक जो निर्माण हा शब्द आला आहे, तर इथे निर्माणचा निर्माण आहे का, नाही, न केला आहे. निर्माणचा अर्थ काय, मान अभिमान रहित. म्हणजे निर्माण म्हणजे काय, अध्यात्म रत असलेला. पूजा पाठ जप जाप गंध तिलक हे म्हणजे अध्यात्म आहे का. तर इथे भगवंत स्वतः म्हणतायत की अध्यात्म म्हणजेच स्वभावोध्यात्म उच्यते. म्हणजे भगवंतांच्या मते स्वभाव हेच अध्यात्म आहे. तुमचा आमचा स्वभाव कसा आहे, आध्यात्मिक आहे. आणि मग बाकी हे जप जाप पूजा अर्चा माला उपासना हे काय आहे, सर्व साधने आहेत. आणि मग या साधनांच्या साह्याने स्वभावाला योग्य वळण लावणं हे साध्य आहे. जसं की बघा जपाची माळ घेऊन जप केला आणि माळ खाली ठेवल्याबरोबर जर वाद सुरू केला, तर मग त्या जपाचा कोणताही लाभ होईल का, नाही. मग त्यासाठी स्वभाव बदलला पाहिजे. म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये पण बघा, केवळ मानवांसाठीच नाही तर मग गोमातेसाठी, कुत्र्यासाठी, पशुपक्ष्यांसाठी छोटी छोटी आपण रोटी बनवतो, मग ती काही पद्धत आहे. त्याप्रमाणे अद्वेष्टा ही काय आहे, आपली संस्कृती आहे. मग ज्यांचे मानापमान मान सन्मान मोह नष्ट झाले आहेत, ज्यांनी आसक्ती रूपी जे काही दोषांवर नियंत्रण प्राप्त केलं आहे, ज्यांच्या कामना पूर्णतः नाहीशा झाल्या आहेत, जे सुख दुःख नावाच्या तणावातून मुक्त झालेले आहेत, आणि म्हणजे नेहमी अध्यात्मामध्ये स्थित आहेत, अशा व्यक्ती निवृत्त वृत्तीने विवेकाला घेऊन मोक्ष पदाला जातात. म्हणजेच भगवंतांच्या स्वरूपाबद्दल ज्ञानी लोक सुख मानतात, तर अज्ञानी कसे दुःखी होतात. तर ज्याप्रमाणे बघा स्वाती नक्षत्र असतं, मग त्यावेळी पाऊस पडला तर काय होतं, शिंपल्यामध्ये मोती बनतो. पण हेच पाणी जर सापाच्या तोंडात पडलं तर विष होतं. तर पाणी तर एकच आहे. पण याच न्यायाने भगवंत सांगतायत की ज्ञानी लोकांना सुखाचं कारण होतं आणि अज्ञानी लोकांना दुःखाचं कारण होतं. आणि म्हणून इथे जे वर्णन केलेलं आहे अशा प्रकारे प्रत्यक्ष प्रमाण इथे भगवंतांनी सांगून दिलेलं आहे की भगवंतांच्या अस्तित्वाबद्दल शंका घेणाऱ्या व्यक्तीला कळत नकळत जाणीव होत नाही. आणि म्हणून आपल्या थोर संत ऋषी मुनींनी आपल्या साधनेने परमेश्वराचं जे अस्तित्व अनुभवलं, त्यांनी भगवंतांच्या शक्तीबद्दल जे अनुभव दिले ते आपण मान्य केले पाहिजे. म्हणून संतांच्या वचनांवर अनुभूतींवर विश्वास ठेवून आणि त्यामधनं आपण भगवंतांची प्राप्ती करून घेऊ शकतो. आणि म्हणून ह्या द्वंद्वामधनं आपण मुक्त होऊ शकतो. मग आता अशा भगवंतांना शोधायचं कुठे. मग इथे भगवंत सांगतायत, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण. हरे कृष्णा. त्या माझ्या परमधामाला सूर्य चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोच पुन्हा भौतिक जगतात परत येत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता हे भगवंतांना आपण जाणून तर घेतलं, पण आता शोधायचं कुठं. ज्याप्रमाणे बघा आजकाल आता टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून म्हणजे ते गुगल मॅप जीपीएसच्या याच्यापूर्वी, जे आता आपण पूर्वीच्या काळात जेव्हा हे नव्हतं तर तेव्हा ही साधनं नव्हती. मग आता एखाद्या व्यक्तीचा पत्ता आपण विचारत विचारत आपण त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत असो. आणि मग त्यासाठी आपण काय करायचो, त्या व्यक्तीचा पत्ता मग एखाद्या कागदावर चिठ्ठीवर लिहून नेत असू आणि मग गावातून येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींना तो पत्ता विचारत असू.
परिचित व्यक्ती योग्य ठिकाणी योग्य मार्गाने मग आपल्याला त्या आप्तांकडे नातेवाईकांकडे पोहोचवत असते. कधी कधी तर बघा, ज्या व्यक्तीचा पत्ता विचारतोय मग तीच व्यक्ती समोर यायची. असा योगायोग घडून आल्यानंतर एकदम अद्भुत असा विलक्षण आनंद व्हायचा. आणि अशाच प्रकारे भगवंत इथे स्वतः आपला पत्ता इथे सांगतायत. काय आहे की जिथे सूर्य चंद्र अग्नी पोहोचू शकत नाही त्या स्वयंप्रकाशी परमपदाला प्रकाशित करू शकत नाही. म्हणजे ज्या परमपदाला पोहोचल्यानंतर मनुष्य फिरून या संसारात येत नाही, तेच माझं परमधाम आहे. ज्याप्रमाणे घर प्रकाशित करणारी विद्युत शक्ती अदृश्य असते, त्याप्रमाणे परमात्म्याचे जे अस्तित्व आहे ते अदृश्य आहे, हे जाणून घेऊन मान्य केलं पाहिजे. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. बद्धचर्यातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्धमुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता भगवंत म्हणतात ममई वंशो जीवलोके, म्हणजे जीवलोकात जीव रूपाने वावरणारा जीवात्मा काय आहे, माझाच अंश आहे. आणि तोच प्रकृती स्थित मनाला आणि पंचेंद्रियांना आकर्षित करत असतो. ज्याप्रमाणे एखाद्या कलशामध्ये बघा आकाश असते आणि त्याच्या बाहेरही आकाश असतच असतं, पण जर मग ते आकाश तिथून काढून घेतलं किंवा ते दुसरीकडे ठेवलं किंवा ते फुटलं तरी दोन्ही आकाश एकाकार होतात. मग त्याचप्रमाणे भगवंत म्हणतात की मी प्रत्येकामध्ये अंश रूपाने आहे. जेव्हा त्या देहाचा त्याग केला जाईल तेव्हा तो अंश पुन्हा माझ्यातच येऊन मिळेल. ज्याप्रमाणे समुद्रामध्ये लाटा उसळतात आणि पुन्हा समुद्रामध्येच विलीन होतात, तसेच हे जीवभूत माझ्यातच विलीन होणार आहेत. का तर ते माझ्यातूनच निर्माण झालेले आहेत. समुद्रात उभारणारी लाट हे काय आहे, पाणीच असतं. केवळ काही क्षण ती समुद्रापासून उंच उसळली म्हणून आपण तिला काय म्हणतो, लहर म्हणतो किंवा लाट म्हणतो. आणि मग जशी उसळते तशी पुन्हा ती पाण्यामध्ये विलीन होते, समुद्रामध्ये विलीन होते. त्याचप्रमाणे हा जो नरदेह आहे तो अंश रूपाने आहे, माझ्यातूनच म्हणजे भगवंतांच्या मधूनच निर्मिलेला आणि भगवंतांमध्येच विलीन होणारा आहे. शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातात. अशा रीतीने जो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरिता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आता हा जो वर्णन केलेला आहे म्हणजे जीवाचं वर्णन भगवंतांना ज्याप्रमाणे कशामध्ये वारा रूपक दिला आहे की गंध, वाऱ्याचा गंध स्वतःबरोबर वाहून नेतो, मग त्याप्रमाणे हा देहाचा जो स्वामी आहे जीवात्मा आहे, या देहाचा जेव्हा त्याग करतो त्या देहातून मनासहित सर्व पंचेंद्रिय सोबत घेऊन जातो आणि नवीन प्राप्त होणाऱ्या देहात प्रवेश करतो. म्हणजे आपल्या सोबत काय येतं तर मन आणि सर्व पंचेंद्रिय. आणि मग या ठिकाणी भगवंतांना काय सुचवायचं आहे तर हे ध्यानात घेणं अतिशय आवश्यक आहे. ज्याप्रमाणे बघा जेव्हा एका देहाचा त्याग केला जातो तेव्हा तो जीवात्मा दुसऱ्या देहात कशा प्रकारे प्रवेश होतो. आणि मग हे स्थलांतर घडताना काय होतं तर पंचमहाभूतांच्या साह्याने बघा या प्रकृतीकडनं देह तर प्राप्त झाला, पण त्यात आत्म्याचं आगमन कसं होतं हे पाहणं आवश्यक आहे. भगवंत म्हणतायत की जेव्हा देहाचा विलीन होतो, देह अंतकाळ होतो, म्हणजे काय होतो प्राण जातो, तेव्हा या पंचमहाभूतांपासून बनलेला हा देह पंचमहाभूतातच विलीन होतं. म्हणजे आपल्याकडे बघा प्रेताला अग्नी दिला जातो म्हणजे ते अग्नितत्वात विलीन होतं. आपल्या देहात 70% पाण्याचा अंश असतो. जेव्हा अग्नी दिला जातो तेव्हा या बाष्प रूपात देहातील ते पाणी निघून जातं. उरलेली जी काही अस्थी असतात, रक्षा असते, ती पाण्यात विसर्जित केली जातात. मग ते जलतत्वात देह विलीन होतं आणि मग ही पंचमहाभूते तर विलीन झाली.
पण त्यांच्या सोबत असणाऱ्या मन, बुद्धी, अहंकार या बाबींचं मग काय होतं? देह त्याग केल्यानंतर हे मन, बुद्धी, अहंकार, इथे भगवंत सांगतात की मन विकारयुक्त राहिलं तर ते आत्म्यासोबतच नवीन देहात विकारांसोबत प्रवेश करतं. जशा प्रकारचा आत्मा आहे त्यानुसार नवीन देह प्राप्त करतो. ज्याप्रमाणे बघा आपण वासांची जीर्णानी यथा विहाय तो श्लोक पाहिला होता. कसा एखादं वस्त्र असतं मग ते कसं जीर्ण होतं मग नवीन वस्त्र धारण करतो, तसंच हा देह काय आहे? वस्त्र आहे. आणि जेव्हा हा जीर्ण होतो मग नवीन देह प्राप्त करण्यासाठी आत्मा जो असतो तर तिथे तो जातो. आणि मग कधी कधी त्या आत्म्याला मनासारखा देह प्राप्त होत नाही, उपलब्ध होत नाही. जवळजवळ बघा शास्त्रामध्ये वर्णन आहे की 80% आत्म्यांना सामान्यपणे देह प्राप्ती होते आणि उरलेल्या 10%मध्ये 10% आत्मे उच्च प्रतीचे असतात. म्हणजे बघा फक्त 10% सांगितलंय आणि 10% आत्मे हीन प्रकारची. मग ही जी आत्मे आहेत मग ती भूत पिशाच्य बनून इतरांना दुःख देतात. म्हणजे उच्च प्रतीचे चांगले आत्मे असतात, त्यांचे योग कर्म अर्धवट राहिलेले असतात. जो आपण कोणता होता तो अध्याय? आत्मसंयम योग 6वा अध्याय बघा जाणलेला होता. त्याच्यामध्ये योगाची प्रक्रिया जेव्हा अर्जुनाने विचारलं होतं की या देहामध्ये असताना योगाची प्रक्रिया अर्धवट राहिली तर पुढे काय होतं, तर मग तो पुनर्जन्माने पूर्ण परत प्राप्त होतं. म्हणजे पुनर्जन्मात काय होतं? योग साधना पूर्ण करून ते मोक्ष प्राप्ती करू शकतात. आणि मग अशा प्रकारच्या पुण्यात्मांना आणि अति पापी आत्म्यांनाही त्या त्या प्रकारचे देह प्राप्त होणं अवघड असतं. त्यामुळे पुण्यात्मा आणि पापात्मा या दोघांनाही दीर्घ काळपर्यंत प्रतीक्षा करावी लागते. बाकी 80% सामान्य आत्मे त्वरित नवीन देह प्राप्त करून घेऊ शकतात. जो आत्मा पुण्यात्मापेक्षाही उच्च स्तरावर आहे त्याच्यात कोणताही विकार नसतो, तो केवळ पवित्र परमतत्व असतो. म्हणून जीवनाच्या अंतिम क्षणी त्याचं देहभान उडालेलं असतं. केवळ आणि केवळ भगवंतांचं चिंतन त्याच्या मनात चाललेलं असतं. काय चिंतन असतं? की मी देह नाही, मन नाही, अहंकार नाही, मी केवळ ब्रह्मतत्व आहे. हाच भाव मनात दाटून असतो. आणि मग त्याच्या निर्विकारी मनात केवळ भगवंत श्रीकृष्णांचं पद्मासनातील ध्यानमग्न रूपच साकारलेलं असतं. सुकुमार पदकमल असलेला बासरी वाजवणारा असा अधरम मधुरम भगवंत त्यांच्या नजरेसमोर असतो. आणि मग अशा अवस्थेत देहत्याग करणारा हा आत्मा निश्चितच ब्रह्मस्वरूप प्राप्त करून घेतो व त्याला पुनर्जन्म घेण्याची आवश्यकता नाहीच पडत. ज्याप्रमाणे सोन्यामध्ये बघा थोडीशी जरी अशुद्धता राहिली मग तरी त्याचा परिणाम त्या सोन्याच्या मूल्यावर होतो. सोन्याची ते 1 ग्रॅम वगैरे आपण बघत असतो कशा प्रकारे सोने असतं ते, त्याच्यामध्ये पूर्ण सोनं असतं का? नाही. मग सोन्याची किंमत घटते. म्हणून मग ते 24 कॅरेट सोनं जसं शुद्ध तसंच जीवनही शुद्ध असलं पाहिजे तरच त्या जीवनाचं मूल्य वाढेल. आपल्या जीवनाचं मूल्य कसं वाढवलं पाहिजे? अधोगती व्हायला हवी का ऊर्ध्वगती हवी हे आपण आपलं मूल्यांकन करायला हवं, तसं आचरण करायला हवं. जीवनाचं हे 24 कॅरेट सोनं करायचं असेल तर मग एकच परिस्पर्श आहे, तो काय आहे? भगवंतांचं चिंतन अध्ययन. आणि मग याचसाठी भगवद्गीतेचा हा अभ्यास सराव आवश्यक आहे. ज्याप्रमाणे बघा आदि शंकराचार्यांनी म्हटलेलं आहे, भगवद्गीता किंचित घेता गंगा जललव कणिका पीता सकृदपियेन मुरारी समर्चा क्रियते तस्य यमेन न चर्चा. म्हणजे काय? तर थेंबभर गंगाजल, थोडस भगवत चिंतन, थोडीशी भगवद्गीता एवढं सुद्धा यमराजांना 4 हात लांब ठेवण्यासाठी पुरेसं आहे. म्हणूनच भज गोविंदम. उद्याचा दिवस उगवेल की नाही याची काही खात्री आहे का? नाही. म्हणून रात्र संपून जाग येईल तेव्हा भगवंतांचे आभार मानायला हवे. तसे तर हर क्षण आभार मानायला हवे, पण जेव्हा आपण सकाळी उठतो प्रातःकाली तेव्हा सर्वात पहिले आपण भगवंतांचे आभार मानायला हवे. का? तर आणखीन एक दिवस भगवत भक्तीसाठी आणखीन मिळाला आहे याचा आनंद प्राप्त झालेला असतो. अशा प्रकारे सुंदर वर्णन आहे
कितीही विस्तार केला तरी आपल्याला वेळेअभावी पूर्ण श्लोक घ्यायचे आहे, त्यामुळे पुढचा श्लोक घेऊया. श्रोत्रैः चक्षुस्पर्शनैश्च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अशा प्रकारे जो दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्रे, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे हरे कृष्ण. आता श्रोत्र म्हणजे काय? कान. चक्षु म्हणजे नेत्र. स्पर्श म्हणजे त्वचा. रसना म्हणजे जीभ किंवा जिव्हा. आणि घ्राण म्हणजे नाक, नासिका. मग ही पंच इंद्रिय जी आहेत तर ती मनाच्या अधिपत्याखाली कार्यरत करत असतात. आता मन म्हणाले तिकडे पहा की मन नजर त्या दिशेने वळतेच. म्हणूनच मनाला इंद्रियांचा अधिपती आणि सहावं इंद्रिय म्हटलेलं आहे. मग साऱ्या इंद्रियांना गती देण्याचं काम कोण करतं? मन करतं. मनाचे खेळ पंचेंद्रिय पूर्ण करीत असतात. आणि मग या इंद्रियांच्या माध्यमातूनच मन विषयांचा उपभोग घेत असतं. पुढे जाऊन बघूया. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु त्याला ज्ञानचक्षु आहेत, तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर या श्लोकातून भगवंत ज्ञानी आणि अज्ञानी व्यक्तींमधला फरक सांगतात. म्हणजे ज्याप्रमाणे ज्ञान चक्षु अतिशय महत्वाचा आहे, ज्याप्रमाणे तात्पर्यामध्ये बघा श्रील प्रभुपादांनी जे सांगून दिलेलं आहे, काय सांगितलं आहे की हे जे काही सर्व आध्यात्मिक गुरूंकडनं भगवद्गीता वगैरे जे शास्त्रांचं ज्ञान आहे, हे प्राप्त केल्याने तो सर्व काही जाणून घेऊ शकतो. म्हणजे काय जाणून घेऊ शकतो? की मी म्हणजे देह नाही, मी आत्मा आहे आणि परमतत्वाचा अंश आहे. आणि मग त्यामधनं या भौतिक जगतामध्ये जी काही इंद्रिय तृप्ती आहेत, मग त्यामध्ये जो भ्रम असतो तो अज्ञान कुठेतरी दूर होतो. आणि अज्ञानी व्यक्ती कसा असतो की पुनरपि जननम पुनरपि मरणम, म्हणजे त्याच्यामध्ये तो वारंवार विविध प्रकारची सुख दुःख भोगत असतो. यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्ति चेतसः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात. परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी, मग हे काय आहे? त्यांना अंतःकरण शुद्धीची इथे महत्वाची बाब इथे भगवंतांनी सांगितले आहे. मग ही भाव संशुद्धी अतिशय महत्वाची आहे. जेव्हा आता बघा आपण बघू उद्याला की कशा प्रकारे दैवी गुण संपत्ती उद्या बघणार आहोत. त्यामध्ये अजून विस्ताराने जाणून घेणार आहोत. आणि मग अशा प्रकारे उत्क्रामंतम म्हणजे काय की देह सोडून जाणाऱ्या या शुद्ध अंतःकरणाच्या व्यक्तींना मोक्ष प्राप्ती निश्चितच आहे. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलम् यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासून उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंतांनी बघा या श्लोकामधून आपल्या तेजोमयी स्वरूपाबद्दल सांगितलेलं आहे, सूचित केलेलं आहे. म्हणजे काय म्हणतात भगवंत की सर्व जगताला प्रकाशित करणारं हे आदित्याचं अर्थात सूर्याचं तेज पहा. मग तेच तेज चंद्रातही आहे, अग्नीतही आहे, तेच तेज माझेच आहे हे तू जाणून घे. अन्यान्य प्रकारचं तेज अन्यान्य प्रकार काम करत असतं. जसं की बघा एक्स रे असतो, मग त्यामधील रे म्हणजे काय? किरण. हाही तेजाचाच एक भाग आहे. म्हणजे मेडिकल सायन्स मध्ये जे
ती टेक्नॉलॉजी मधनं ते एक्सरे काढले जातात. मग त्या एक्सरे मधनं देहांतर्गत मधल्या असणाऱ्या त्या हाडांची रचना आपल्याला दिसत असते. तसंच बघा आपल्या घरामध्ये असलेल्या गॅसचं तेज आहे, देवासमोर लावलेल्या नंदादीपाचं तेज आहे, शिवाय विद्युत प्रकाश देणाऱ्या दिव्याचं तेज आहे. हे सर्व काय आहे? भगवंतांच्या तेजाची विविध स्वरूप आहेत. आणि मग ही काय आहे? भगवंतांच्या ऊर्जेने भगवंत म्हणतात मी सर्व विविध प्रकारांमध्ये धारण केलेलं आहे. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधे सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मी प्रत्येक ग्रह श्लोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मी चंद्र व सर्व वनस्पतींना जीवन रसा पुरवठा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. बघा भगवंत सांगतायत की या पृथ्वीमध्ये प्रवेश करून मीच प्राण्यांना धारण करतो. अमृतमय जो चंद्र आहे तो होतो, त्यामधनं औषधी वनस्पती वाढवतो. ज्याप्रमाणे बघा चंद्राच्या पूर्ण प्रकाशात काहीतरी आयुर्वेदामध्ये देखील असा काही शोध आहे की ते औषध त्याच क्रियेला ती बनवली जातात, कारण तेव्हा ती वनस्पती त्या चंद्राच्या प्रकाशात कुठेतरी सतेज होत असतात. आणि मग आपलं देह बघा पृथ्वी तत्वाने बनलेलं आहे. आता तेज म्हणजे अग्नितत्व. आपल्या देहात आता सांगितल्याप्रमाणे 70% पाणी आहे. हे काय आहे? जलतत्व आहे. बघा विशेषतः जेव्हा अमावस्या पौर्णिमेला समुद्रामध्ये तरंग उठतात, मग आपल्या देहामध्ये सुद्धा जलतत्व असल्यामुळे आपल्या देहात सुद्धा तशी तरंग उठतात. आपल्या मनामधनं काहीतरी तसे विचार सकारात्मक नकारात्मक प्रभाव पाडत असतात. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील गठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरिता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तेजाचं महत्व आपण पाहिलं, जलाचं पाहिलं, आणि मग इथे अग्नी, ज्याप्रमाणे प्रकाश देणारा अग्नी, स्वयंपाकाचा अग्नी, दिव्यातील अग्नी, मग तसाच आपल्या देहातला देखील एक अग्नी आहे, ज्याला आपण काय म्हटलं जातं? वैश्वानर. आता भीमाला बघा वृकोदर असं म्हटलं जायचं का? तर मग त्याच्या देहामध्ये वृक नावाचा एक अग्नी होता. म्हणजे जेवढं खाल्लं तेवढं सर्व पचवण्याचं सामर्थ्य या अग्नीमध्ये असायचं, असं त्याचं वैशिष्ट्य होतं. ज्याप्रमाणे बघा जोगपुरी व्यक्तींमध्ये देखील अशा प्रकारचा वृक्काग्नी दिसून येतो. म्हणूनच बघा त्यांच्याकडे एकदम जड पदार्थ, कचोरी सारखे असे पदार्थ ते व्यवस्थित पचवू शकतात. तसंच आपल्या देहामध्ये वैश्वानर अग्नी असतो आणि भगवंत म्हणतायत की मी सर्व प्राण्यांच्या देहात राहून प्राण आणि अपानाने संयुक्त होऊन व वैश्वानर अग्निरूप होऊन 4 प्रकारचं अन्न पचवतो. त्याचप्रमाणे आकाश तत्वाचा गुण काय आहे? शब्द. पण आपण वेगवेगळी जेव्हा वाद्य वाजवली तेव्हा वेगवेगळे सूर निघतात. जसं बासरीचं सूर वेगळं, तबल्याचे बोल असतात ते वेगळे असतात, गिटार वाजवली तर त्याचे सूर वेगळे असतात, वीणेचा सूर वेगळा असतो. वास्तविक बघा हे सर्व शब्दच आहे, पण त्यांचे आवाज मात्र वेगवेगळे येतात. सूर्याचा गुण काय आहे? प्रकाश. पण आपण वेगवेगळ्या प्रकारे त्याचा उपयोग करून घेत असतो. त्याचप्रमाणे पाण्याला ज्या भांड्यामध्ये आपण ओततो मग त्याचा ते आकार घेत असतं. त्याचप्रमाणे सांगायचं तात्पर्य काय? की आपण खाल्लेलं अन्न 4 प्रकारे पचवलं जातं. ते काय आहे? एक प्रकार आहे चावून खाणं, त्याला भक्ष्य म्हटलं जातं. जसं भाकरी वगैरे आपण चावून खातो. दुसरा प्रकार आहे गिळणं किंवा प्यायचं, जसं दूध द्रव पदार्थ, याला पेय म्हटलं जातं. ध्येय म्हणजे चाटून खाणं, जसं मध, चटणी. आणि चौथा प्रकार म्हणजे चोष्य म्हणजे चोखून खाणं, जसं ऊस असतो, आंबा. मग या 4 प्रकारांनी आपण भोजन करत असतो. तर भगवंत प्रत्यक्षात दिसत नाही, पण हे अन्न पचवण्याचं काम भगवंत करत असतात.
सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनञ्च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासून स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांत जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांतांचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आता वेदांना जाणून घ्यायचं म्हणजे इथे आपल्याला संपूर्ण इथे भगवंतांनीच सांगितलं आहे काय की सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात अंतर्यामी होऊन मीच राहिलेलो आहे. केवळ बुद्धी, अहंकार, मन सोडून बाकी सर्व भगवंतांनीच दिलेलं आहे. आणि म्हणून याच्यामध्ये वेदांना जाणले तर मग आपण साक्षात इथे भगवंतांनाच जाणलेलं आहे. मग हे वेदांचं प्रयोजन, वेदांचं ज्ञान, वेदांचं लक्ष काय आहे, साक्षात भगवंतांचेच वचन आहेत. त्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीवच्युत असतात आणि आध्यात्मिक जगातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. तर क्षर आणि अक्षर असे दोन प्रकारचे पुरुष या विश्वात आहेत. अक्षर म्हणजे नाशवंत आणि अक्षर म्हणजे अविनाशी. तर सृष्टीमध्ये जे काही भूत आहेत, प्राणी आहेत, ते कसे आहेत, विनाशी आहेत. आणि जीवात्मा कसा आहे, अविनाशी आहे. आणि म्हणून पुढील श्लोकात भगवंतांनी पुरुषोत्तम का म्हटलं आहे, तर नाशवान जडापेक्षा म्हणजे कोण, तर या देहापेक्षा आणि अविनाशी जीवात्म्यांपेक्षा ते उत्तम आहेत. आणि म्हणून जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे काहीच नसतं. सर्व काही एकत्वामध्येच असतं. अक्षरच सर्वाणी भूतानी. म्हणजे या भौतिक जगतामध्ये जे काही संपर्क आहेत ते मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सर्वांचे देह बदलत असतात. आणि म्हणून ते सर्व काय आहे, च्युत आहे. पण आध्यात्मिक या जगतामध्ये एकत्वामध्ये सदैव ते मुक्तच आहे. उत्तम पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्य व्यय ईश्वरः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या दोघांव्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकामध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, सर्व बद्ध आणि मुक्त जीवांमध्ये एकच चेतन पुरुष कोण आहे, पुरुषोत्तम भगवंत. म्हणजे या दोन्हींपेक्षा उच्च पातळीवरचं उत्तम पुरुष हे निराळेच आहे. या उत्तम पुरुषालाच परमात्मा असं संबोधलं जातं. उत्तम पुरुष तिन्ही लोकात प्रवेश करतो, सर्वांचं भरण पोषण करतो आणि तिन्ही लोकांना धारण करणारा हा अविनाशी परमेश्वर परमात्मा असं म्हटलं जातं. यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्यातही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसंच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो स्वयंप्रकाशी अविनाशी जो सर्वोत्तम आहे, ज्याला वेद ज्ञानी पुरुष जाणतात. आणि मग भगवंत म्हणतात की क्षरा पलीकडीलही मी तर अक्षराहूनही उत्तम आहे. यस्मात क्षरमती तो हम अक्षरादपि चोत्तमः. म्हणजे अक्षर उत्तम पुरुष म्हणजेच भगवंत आहेत. आणि भगवंत इथे स्वतःबद्दल सांगतायत. सर्वत्र बघा भगवान वाच असा उल्लेख आहे का, ते सर्वोत्तम परमात्म तत्व श्रीकृष्णांच्या मुखातून प्रकट झालेलं आहे. प्राकट्य हे भगवंतांचं श्रीकृष्णांच्या मुखातून झालेलं आहे. आणि भगवत तत्वाबद्दल भगवंत जे सांगत आहेत ते भगवान श्रीकृष्णांच्या वाणीमधून तो भाव उत्पन्न झाला आहे. म्हणून आपण म्हणत असतो श्री भगवान वाच. म्हणून पूर्व अवतारिक पुरुष म्हणून त्यांना हे सांगण्याचा अधिकार आहे.
यो मामेवम सम्मूढ जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तर जी अमूढ म्हणजे ज्ञानी जे पुरुष आहेत मग ते अशा प्रकारे तत्वतः पुरुषोत्तम म्हणून जाणतात. ते सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने नेहमी वासुदेव भगवंतांनाच भजतात, माझीच भक्ती करतात. आणि मग ते कसे असतात? मोहरहित, सर्वज्ञ असतात आणि अत्यंत भक्तिभावाने मलाच भजतात. ज्यांनी मला माझ्या स्वरूपाला योग्य प्रकारे जाणलंय, त्यांना समजून चुकलं आहे काय, की माझ्याशिवाय दुसरा कोणताही योग्य पर्याय त्यांच्याकडे नाही. मीच कसा आहे सर्व भूत हिते रताः. म्हणूनच भक्तिभावाने ते माझीच पूजा करतात, सर्व भावेन भारत, सर्व प्रकारे. अशा प्रकारे मग पुढे जाऊन बघूया अंतिम श्लोक. इति गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ एतत् बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परम गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्यांच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे जे गुह्यतम शास्त्र आहे, अति रहस्यमय शास्त्र आहे, ते मी तुला सांगितलं आहे असं भगवंत अर्जुनाला म्हणतात. आणि गुह्यतम शास्त्र त्यांच्यासाठी आहे की ज्यांनी अजूनही अद्यापही हे जाणण्याची जिज्ञासा दाखवलेली नाही. आणि मग या गुह्यतम शास्त्राचं तत्वतः ज्ञान करून घेतलं की मनुष्य ज्ञानवान कृतार्थ पुरुषोत्तम होतो. आणि मग हे शास्त्र जाणणारा जो बुद्धिमान मनुष्य आहे तो काय? कृतकृत्य होतो. म्हणजे या विषयाचं चिंतन निरंतर मनात चालू ठेवायला हवं. आणि का बरं असं सांगितलं आहे इथे? तर बघा, प्रत्येक सजीवामध्ये असणाऱ्या या आत्मज्ञानाच्या प्रेरणेने सजीव कार्य करत असतो. पण सर्वांनाच याची जाणीव असते का? नसते. ज्याप्रमाणे मग स्थूलाचा त्याग करून सूक्ष्मामध्ये शिरण्याचा अभ्यास चिंतन वारंवार होत नाही तोपर्यंत हे आत्मज्ञान होणं शक्यच नाही. आणि मग सर्व जीवसृष्टीमध्ये एकच चैतन्य भरलेलं आहे याची कुठेतरी अनुभूती यायला हवी. पण कसं आहे बघा, आता एका बोटाचं दुःख दुसऱ्याला कळतं का? नाही. तिथेच इतरांचं अंतःकरण ते काय करणार? म्हणून इथे सांगितलं आहे की ज्ञानी माणसे मात्र आत्म्याचं सूत्र बरोबर जाणून घेतात. आणि सूक्ष्मामध्ये शिरून चिंतनाने आत्मज्ञान करून घेण्याची क्षमता फक्त आणि फक्त मानवामध्येच आहे. इतरांना मात्र आत्म्याचं विस्मरण होत असतं. पण मानवाला सुद्धा बघा या आत्म्याचं विस्मरण होतच होतं. कारण या भौतिक जगतामध्ये तो पूर्ण मायेपाशात असतो. आणि मग स्मरण विस्मरण हे दोन्ही मानवामध्येच आढळतं. ज्यांना स्मरण होते ते ऊर्ध्वगतीला पोहोचतात, ज्यांना विस्मरण होतं ते अधोगतीला पोहोचतात. आणि म्हणूनच दैवी आणि आसुरी संपत्ती निर्माण होतात, ज्याची कडी इथून आरंभ होते, जो उद्याला आपण तो अध्याय पाहणार आहोत. आणि म्हणून बघा, कळते पण वळत नाही अशी जी अवस्था होते मग ती या स्मरण विस्मरणामुळे घडून येते. आणि म्हणूनच माणसाने विवेकाच्या जोरावरती काय करायला हवं? ऊर्ध्वगतीमध्ये प्रयास करायला हवा. ज्याप्रमाणे भगवद्गीता बघा प्रत्येक क्षणी प्रत्येक दिवशी आपल्या मनात गुंजायमान व्हायला हवी. जेव्हा जेव्हा हे होऊ लागेल तेव्हा आपल्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडून येईल आणि जीवनामध्ये आनंदाचा समाधानाचा झरा अखंड वाहत राहील. युगायुगांपासून बघा ही भगवद्गीता रूप गंगा वाहते आहे. पण या पवित्र गंगेत स्नान करण्याचं पुण्य काहीच भाविकांना प्राप्त होतं. म्हणूनच निरंतर गेयम गीता विष्णू सहस्त्रनाम. आता भगवद्गीतेचं तर पठण करावं आणि विष्णूचे 1000 नावांचा जप करावा. का? तर दोन्ही गेय सांगितलेलं आहे, गायलेलं आहे.
म्हणजे याचा अर्थ आहे की भगवद्गीतेचा अभ्यास पठण करावं आणि भगवान विष्णूंच्या 1000 नावांचं चिंतन श्रवण करावं. आपण सर्व बघा, जे काही साधक आहोत भगवद्गीता शिकण्यास कुठेतरी प्रवृत्त झालेलो आहोत, तेव्हा आपल्या पदरी हे पुण्याचं फळ नक्कीच पडणार आहे. आणि मग अशा प्रकारे हा अध्याय इथे संपन्न होतो आहे. झालेली सेवा ही भगवंत चरणी अर्पण करूयात. इति पंचदशोऽध्यायः. हरे कृष्ण हरी बोल.